नमस्कार, मराठी प्रतिभा चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे। तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सावळ्या त्वचेसाठी हा मेकअप लुक। टायटलवरनं तुम्हाला समजलंच असेल, खूप रिक्वेस्टेड टॉपिक होता की डार्क स्किनसाठी मेकअप दाखवा किंवा डार्क स्किनवाल्यांनी कोणते मेकअपचे प्रोडक्ट्स वापरावेत हे दाखवा। त्याच्यामुळे हा टॉपिक मी घेऊन आलेली आहे। हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला हेल्पफुल ठरणार आहे। पण व्हिडिओ सुरू करण्याआधी एक दोन गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहेत, त्या ह्या की तुमचा कलर कोणताही असो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर प्रेम करा, स्वतःला ॲक्सेप्ट करा, स्वतःचा रिस्पेक्ट करा। टोटल सांगायला गेलं इन ऑल तर एम्ब्रेस युअरसेल्फ। तर या व्हिडिओमध्ये मी पूर्ण गोष्टी एक्सप्लेन करणार आहेत। मी कोणते मेकअपचे प्रोडक्ट्स वापरले, ते का वापरले, किंवा डार्क स्किनवाल्यांनी कोणते मेकअपचे प्रोडक्ट्स वापरावेत, का वापरावेत, कसे वापरावेत, हे सर्व एक्सप्लेन केलेलं आहे व्हिडिओमध्ये। त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे। व्हिडिओ आवडला तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे। प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब, मला इंस्टाग्रामला फॉलो करा। तर आता आपण सुरू करूयात या व्हिडिओला। सगळ्यात पहिल्यांदा मी इथे मॉइश्चरायझर लावून घेतलेला आहे। निव्हियाचं सॉफ्ट मिल्क मॉइश्चरायझर मी लावत आहे। कोणतेही तुमच्या आवडीचं लावा, तुमच्या स्किन टाईपनुसार मॉइश्चरायझर लावा। त्याच्यासाठी पण मी एक व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल, तो पण चेक करा। मॉइश्चरायझर कोणतं वापरावा, तुमची स्किन हायड्रेटिंग राहण्यासाठी ही स्टेप करणं खूप गरजेचं आहे, कारण याच्यावर आपण खूप सारे लेयर्स लावतो। त्याच्यानंतर मी इथे प्रायमर वापरलेला आहे इनसाइडचं 3-in-1 प्रायमर। तर हे पण तुमच्या स्किनला प्राइम करतं, प्रोटेक्ट आणि मॉइश्चराइज करतं। आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा बेस जो आहे तो लॉंग लास्टिंग राहतो, तुमचे पोर्स मिनिमाइज दिसतात, तुमचे फोटोज छान येतात। त्याच्यामुळे प्रायमर लावणं गरजेचं असतं। मॉइश्चरायझर आणि प्रायमर हे तुम्ही कोणतंही वापरू शकता तुमच्या स्किन टाईपनुसार, तर इथे तुमचा स्किन कलर मॅटर करत नाही। त्याच्यानंतर आता मी लावत आहे करेक्टर। तर LA गर्लचं हे करेक्टर मी घेतलेलं आहे। ऑरेंज करेक्टर निवडा। ज्यांची पण डार्क स्किन आहे, ही खूप महत्त्वाची टिप आहे। ज्यांची स्किन मीडियम किंवा फेअर आहे त्यांनी पीच करेक्टर लावावं, आणि ऑरेंज करेक्टर जसं मी सांगितलं सावळ्या स्किनवाल्याने लावावं, तर त्याच्याने तुमचे जे डार्क स्पॉट्स आहेत, पिगमेंटेशन आहे, व्यवस्थित लपून जातं। तर मी LA गर्लचं हे करेक्टर घेतलेलं आहे आणि ते मी अंडर आईजला डार्क स्पॉट्सवर व्यवस्थित लावून मी बोटांच्या मदतीनेच त्याला ब्लेंड केलेलं आहे। या करेक्टरची जी अमाऊंट आहे खूप थोडीशी घ्यावी लागते आणि त्याच्यानंतर त्याला छान स्प्रेड करावं लागतं। तर इथे माझं करेक्टर लावून झालेलं आहे। आता आपल्याला लावायचं आहे फाउंडेशन। तर मी फाउंडेशन घेतलेलं आहे मेबेलिन फिट मीचं, जे मला खूप आवडतं। माझा ओरिजिनल शेड आहे 230 नॅचरल बफ, पण ऑफकोर्स मी सावळ्या स्किनसाठी मेकअप करत आहे। तर इथे मेबेलिन फिट मीचा मी क्लासिक टॅन हा शेड वापरलेला आहे। 335 याचा नंबर आहे। तर हे जे फाउंडेशन आहे हे तुमच्या बॅकहँडवर घ्या, तुम्ही डिफरन्स बघू शकता या फाउंडेशनचा। तर मी व्यवस्थित एक ब्युटी ब्लेंडर घेतला, जो पाण्यातून काढून त्याला पिळून घ्यायचा आहे, आणि अशा डॅम ब्युटी ब्लेंडरने हे फाउंडेशन पूर्ण चेहऱ्याला आणि गळ्याला लावून घ्यायचं आहे। तर तुम्ही व्हिडिओत बघत आहात, मी व्यवस्थित फाउंडेशन थोडं थोडं घेऊन म्हणजे पूर्ण चेहऱ्याला लावून घेत आहे, आणि तुम्हाला आता डिफरन्स ॲक्च्युली दिसत आहे। तर पूर्ण मी माझी स्किनला टॅन केलेलं आहे, आणि सपोज तुमची स्किनचा कलर हाच आहे, तर इथे फाउंडेशनसाठी मी तुम्हाला ही टिप देईल की तुम्हाला एक्झॅक्टली तुमचा शेड घ्यायचा आहे, जो पण कलर आहे। लागलं तर तुम्ही मॉलमध्ये जाऊन किंवा ड्रग स्टोर्स फाउंडेशनच घ्या, जिथे तुम्ही तुमचा शेड बघू शकता। तर एक्झॅक्टली मॅच याच्यासाठी, कारण आपण कन्सिलर लावून आपला चेहरा सेट करू शकतो, सो बॅलन्स होऊन जातो। तर हे फाउंडेशन मी ब्युटी ब्लेंडरने व्यवस्थित लावून घेतलं, जसं तुम्ही बघत आहात व्हिडिओमध्ये। मी माझ्या कानांवर पण लावत आहे, कारण कानाचा आणि गालाचा कलर परत वेगळा दिसू शकतो। हेअरलाईनला पण लावून घेत आहे, अगेन तिथून समजू शकतं, एकदम डिफरन्स दिसेल, सो त्याच्यासाठी एकदम प्रॉपर हे फाउंडेशन लावून घ्या। नेकला पण तुम्ही बघत आहात। आता मी जसं म्हणले कन्सिलर, तर कन्सिलर मी इथे घेतलेला आहे स्विस ब्युटीचा, आणि याचा जो शेड आहे वॉर्म सँड आहे। अशा पद्धतीने थोडंसं एक शेड लाईट किंवा 2 शेड लाईट कन्सिलर तुम्ही घेऊ शकता। तर तुमच्या अंडर आईजला लावा, त्याच्यानंतर तुमच्या कपाळावर, नाकावर, हनुवटीवर, तुमच्या अप्पर लिपवर, तर व्यवस्थित हे कन्सिलर लावून घेतलेलं आहे मी। आता तुम्ही बघू शकता माझा जो फाउंडेशनचा शेड होता आणि कन्सिलरचा होता, तो कन्सिलरचा एक शेड लाईट इथे मी घेतलेला आहे। आता आपल्याला याला पुन्हा ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड करायचं आहे। ब्लेंड करून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता स्किन एकदम बॅलन्स्ड झालेली आहे, म्हणजे एकदम प्रॉपर शेप पण दिसत आहे आणि स्किन अगदीच काळी पण दिसत नाही, परफेक्ट बॅलन्स झालेला आहे। तर आता आपण याला आणखीन बॅलन्स करणार आहोत, पुढे बघूयातच। आता मी लूज पावडर लावणार आहे ब्ल्यू हेवनची। तर ही मीन्स ट्रान्सल्युसंट पावडर आहे, त्याच्यामुळे ही कोणत्याही स्किनवर बऱ्यापैकी मॅच होते। याचा शेड जो आहे तो नॅचरल आहे, बट ही परफेक्ट यूज झाली माझ्या या मेकअप लुकसाठी। सो ही पावडर पहिल्यांदा मी एका ब्रशवर घेतली आणि पूर्ण चेहऱ्याला गळ्याला लावून घेतली। त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं मी अंडर आईजला ही पावडर लावली नव्हती। आता आपल्याला इथे थोडीशी बेकिंग करायची आहे, तर मी ब्रशवर पावडर घेतली आणि माझ्या अंडर आईजला म्हणजे
जिथे जिथे मी कन्सिलर लावलं होतं तिथे ही पावडर लावत आहे. तर अंडर आईजला, कपाळावर, नाकावर, हनुवटीवर ही पावडर लावून घेतली आणि त्याला थोडा वेळ तसंच सोडून द्यायचं आहे, म्हणजे जवळपास 2-3 मिनिटं. तर तेवढ्या वेळात मी माझे आयब्रो फिल करून घेणार आहे. आयब्रो फिल करण्यासाठी मी युरोप गर्ल्स आयब्रो किट वापरला आहे आणि त्याच्यातले हे 2 शेड वापरत आहे. एक आहे ब्लॅक, एक आहे डार्क मरून. तर हे 2 शेड का, अगदी लाईट शेड वापरू नका, कारण ऑलरेडी तुमची त्वचा सावळी आहे आणि जर तुम्ही एकदम लाईट आयब्रो फिल कराल तर उठून दिसणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला ब्लॅक कलर वापरायचा आहे. जिथे आपल्या आयब्रोजचे केस सरळ असतात, उभे असतात, तिथे तुम्हाला हा डार्क मरून शेड लावायचा आहे आणि त्याच्यानंतर जिथे आपले आयब्रोजचे केस आडवे असतात तिथे तुम्हाला हा ब्लॅक कलर लावायचा आहे. त्याच्यानंतर आपण जी बेकिंग केली होती ती पावडर आता काढून घ्यायची आहे. तर ब्रशच्या मदतीने व्यवस्थित मी सर्व पावडर काढून घेतलेली आहे. आता जो माझा बेस आहे तो पूर्ण तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपण आयशॅडो लावूया. तर हा पण एक मी तुम्हाला असा आयशॅडो लावून दाखवणार आहे जो तुमच्या कोणत्याही लुकवर जाईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, कोणतंही पॅलेट घ्या. मी इथे स्विस ब्युटीचं ऑल टाइम शॅडो पॅलेट घेतलेला आहे. याच्यातले 2 डार्क कलर मी यूज करणार आहे, कारण ऑफकोर्स लाईट जर कलर यूज केले तर ते माझ्या स्किनवर दिसणार नाहीत. तर मी पहिल्यांदा मरून कलरचा शेड घेतला आणि माझ्या क्रीजमध्ये प्लेस केला. त्याच्यानंतर छान त्याला ब्लेंड केलेला आहे ब्लेंडिंग ब्रशने, तुम्ही बघू शकताय. भरपूर वेळ घ्या. त्याच्यानंतर मी मरून कलर घेतलेला आहे आणि तो आउटर कॉर्नरला लावत आहे. आउटर व्ही बनवा आणि व्यवस्थित तो शेड लावा. त्याच्यानंतर त्याला खूप छान पद्धतीने ब्लेंड करा. जो तुमच्या स्किनवर कलर उठून दिसेल अशा पद्धतीचे कलर आयशॅडो म्हणून लावा. आता आपल्याला इनर कॉर्नर पासून मिडल पर्यंत एक गोल्डन शिमर शेड लावायचा आहे. तर तो का, कारण गोल्डन शेड बऱ्याच लुक्सवर मॅच होतो. तुम्ही बघत आहात मी हिलरी रोडाच्या पॅलेट मधला हा गोल्डन शिमर शेड घेतलेला आहे आणि तो मी इनर कॉर्नर पासून मिडल पर्यंत बोटांच्या मदतीनेच लावलेला आहे. तर आयशॅडो लावून झाल्यानंतर तुम्हाला आयलायनर लावायचं आहे. के ब्युटीचं मी आयलायनर घेतलेलं आहे, जे आहे लिक्विड लायनर. तर ते मी व्यवस्थित लावून घेत आहे. छोटंसं विंग बनवलेलं आहे आणि तुमच्या लॅश लाईनच्या जितक्या जवळ तुम्हाला टिप ठेवता येते तितक्या जवळ टिप ठेवा. हलकासा विंग काढा अशा पद्धतीने आणि त्याला फिल करा छान. तर इथे आयलायनर पण माझं व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, लोअर लॅश लाईनला पण जे शेड आपण वरती क्रीजमध्ये लावले तेच लावून घ्यायचे आहेत. जसं मरून शेड मी आधी लोअर लॅश लाईनला लावला, त्याच्यानंतर मी कॉफी कलरचा शेड लोअर लॅश लाईनलाच आउटर कॉर्नरलाच जास्त लावून घेतलेला आहे आणि जो मरून कलर होता तो थोडासा इनर कॉर्नरपर्यंत आणलेला आहे. त्याच्यानंतर अगदी इनर कॉर्नरला मी गोल्डन शेड लावलेला आहे. कॉन्टोरिंगसाठी मी वापरत आहे के ब्युटीची कॉन्टोरिंग पेन्सिल, जिचा शेड आहे कॅरेमल टच. ऑफकोर्स तुमच्या स्किन कलरपेक्षा थोडासा डार्क कलर तुम्हाला कॉन्टोरिंगसाठी घ्यायचा आहे. तर मी व्यवस्थित जिथे आपण कॉन्टोर करतो तर अशा पद्धतीने ड्रॉ केलेला आहे. जसं तुमच्या हॉलोज ऑफ द चिक्समध्ये, त्याच्यानंतर तुमच्या जॉ लाईनला लाईन काढा. त्याच्यानंतर हेअर लाईन वरती कपाळाची असेल, मोठं असेल कपाळ तर डेफिनेटली तिथे काढा. थोडंसं नाकाला कॉन्टोरिंग करा. तर याच्यामुळे तुमचा शेप आणि तुमचे मी जसं सांगितलं फीचर्स एकदम प्रॉमिनंट दिसतात. सो फक्त तुम्हाला कलर थोडासा डार्क घ्यायचा आहे आणि मी व्यवस्थित याला ब्रशच्या मदतीने ब्लेंड केलेला आहे. आता आपण पुढच्या स्टेपकडे वळूया, ती आहे ब्लशची. तर तुम्ही हिलरी रोडाचा पॅलेट बघू शकता. याच्यातला एक कलर चूज करा जो तुम्हाला परफेक्ट वाटतोय. मला हा लेफ्ट कॉर्नरचा शेड खूप आवडला, सो तो मी ब्रशवर घेतला आणि छान जिथे आपण ब्लश लावतो तिथे लावला. आधी प्लेस केला, त्याच्यानंतर दुसऱ्या ब्रशने त्याला छान ब्लेंड केलं. आता आपल्याला लावायचं आहे हायलायटर. हायलायटरसाठी सगळ्यात महत्त्वाची टिप, हलकासा कॉपरिश किंवा गोल्डन किंवा पिंकिश शेड त्याच्यामध्ये असायला हवा. सिल्वर कलरकडे जाऊ नका. आयशॅडोच्या बाबतीत मी हेच सांगेल की सिल्वर आयशॅडो वापरू नका. सिल्वर आयशॅडो इनफॅक्ट मीडियम टू डार्क स्किनसाठी बिलकुल चांगले दिसत नाहीत. मी हायलायटर निवडताना खूप छान हे हायलायटर निवडलेलं आहे, जे आहे भरत अँड डॉरिसचं, ज्याचा नंबर आहे 6. खूप सुंदर हायलायटर आहे आणि हे मी आयशॅडो म्हणून पण वापरते. मी फॅन ब्रशच्या मदतीने लावून घेतलेला आहे हायलायटर. त्याच्यानंतर लास्टला मी इथे स्मॅश बॉक्सचं फोटो फिनिश प्रायमर वॉटर लावत आहे ॲज अ सेटिंग स्प्रे. तर हे प्रायमर म्हणून पण वापरतात, पण मी सेटिंग स्प्रे म्हणून वापरत आहे, कारण याच्यामुळे माझा जो मेकअप आहे तो बिलकुल हलणार नाही, दिवसभर ॲज इट इज राहील. तर आज मी वापरलेली आहे कलर रिच मॅट लिपस्टिक लॉरियलची 250 रिच मर्लॉट. याचा शेड आहे, खूप सुंदर आहे. मी याच्या आधी पण माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये ही लिपस्टिक लावलेली आहे. पण जर तुमची डार्क स्किन असेल, सावळी त्वचा असेल तर ही लिपस्टिक तुम्ही बघू शकता, एकदम परफेक्ट दिसते तुमच्या स्किनसाठी. त्याच्यानंतर मी छोटीशी टिकली लावलेली आहे मरून कलरची. सो इथे माझा कम्प्लीट मेकअप लुक झालेला आहे आणि तुम्हाला माहिती आहे आवडलं तर असंच जायचं नाही आहे, तुम्हाला लाईक करायचं आहे. सो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. टेक केअर, बाय बाय.